हाय हॅलो नमस्कार. मी प्रसन्न आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या YouTube चॅनलमध्ये जर्मन इन मराठी. मंडळी शिकताय ना, शिकत राहा जर्मन आपल्या भाषेतून, आपल्या मातृभाषेतून. मंडळी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून जर्मन भाषा शिकण्यासाठीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्वरित पाहायला मिळतील आणि जास्तीत जास्त जर्मन तुम्हाला शिकता येईल. मागच्या भागात आपण पाहिलं स्वतःचा परिचय, फोरस्टेलिंग. हा व्हिडिओ आपण जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तसेच या आधीचे जे व्हिडिओ आपण केलेले आहेत त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. ती क्लिक करा आणि जर्मन शिकण्याची संधी सोडू नका. तर आज आपण शिकणार आहोत कुटुंबाबद्दल माहिती, कुटुंबाचा परिचय, दी फॅमिलिया. दी फॅमिलिया याचा अर्थ कुटुंब. कुटुंबाबद्दल कशी माहिती सांगायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर चला सुरू करूया. कुटुंब, दी फॅमिलिया. कुटुंब, दी फॅमिलिया. पालक, दी एल्टर्न. हा शब्द कायम अनेकवचनी. आई, दी मुटर किंवा दी मुठी. वडील, देर फाटर, देर फाटी. आता हे कंसातले दोन शब्द हाक मारण्यासाठी किंवा आपण लाडानं हाक मारणं जे म्हणतो त्या प्रकारे आपण हे शब्द वापरू शकतो. मुठी, फाटी. आणखी एक गोष्ट इथं नोटीस करण्यासारखी आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ जर पाहिले असतील तर तुम्हाला ही गोष्ट नक्की लक्षात येईल. फाटर या शब्दाची सुरुवात व्ही ह्या लेटरनं होत असली तरीही त्याचा उच्चार फ असा होतो. म्हणून हा शब्द आपण म्हणतोय देर फाटर. मुलगा, देर झोन, देर झोन. मुलगी, दी टॉchter, दी टॉchter. भाऊ, der Bruder, der Bruder. बहीण, दी Schwester, दी Schwester. नवरा किंवा पती, der Mann, der Mann किंवा Ehemann, Ehemann. बायको किंवा पत्नी, दी Frau, Ehefrau. अनेकवचन, दी Frauen, दी Frauen. आता आपण शिकणार आहोत यांच्याबद्दल अधिक माहिती कशी सांगायची. In meiner Familie gibt's 4 Personen. पुन्हा एकदा, in meiner Familie gibt's 4 Personen. याचा अर्थ माझ्या कुटुंबात 4 व्यक्ती आहेत. आता तुमच्या कुटुंबात जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्ती तुम्ही सांगू शकता. उदाहरणार्थ तुमच्या कुटुंबामध्ये 7 व्यक्ती आहेत. तुम्ही म्हणू शकता in meiner Familie gibt's 7 Personen. संख्या जर तुम्हाला शिकायच्या असतील त्यासाठी आपण एक व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिलात तर तुम्हाला संख्या कशा सांगायच्या हे शिकता येईल. Meine Eltern wohnen in सातारा. Meine Eltern याचा अर्थ माझे पालक. Meine Eltern wohnen in सातारा. माझे पालक साताऱ्यामध्ये राहतात. माझे पालक साताऱ्यामध्ये राहतात. आता तुम्ही तुमचे पालक कुठे राहता हे सांगून पहा. उदाहरणार्थ तुमचे पालक नाशिकमध्ये राहतात तर तुम्ही म्हणू शकता Meine Eltern wohnen in Nashik. Meine Eltern wohnen in Nashik. Meine Mutter heißt Sushma. Meine Mutter heißt
सुषमा. याचा अर्थ माझ्या आईचं नाव सुषमा आहे. Mein Vater heißt मोरेश्वर. Mein Vater heißt मोरेश्वर. माझ्या वडिलांचं नाव मोरेश्वर आहे. आता इथे एक गोष्ट तुम्ही पाहिली असेल, मुटर या शब्दाआधी आपण माइन म्हणतोय आणि फाटर या शब्दाआधी माइन म्हणतोय. हा फरक काय आहे आता समजून घेऊया. मुटर हा शब्द आहे स्त्रीलिंगी, त्यामुळं त्याच्या आधी आपण माइन असं वापरलंय. आणि फाटर हा शब्द आहे पुल्लिंगी, त्यामुळे त्याच्या आधी आपण वापरलेला आहे माइन. हे तुम्ही लक्षात ठेवा. स्त्रीलिंगी शब्द असेल आणि माझं माझी असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर माइन असं म्हणायचंय. माइन मुटर, माइन फाटर पुल्लिंगी या शब्दासाठी. माइन झोन heißt क्षितिज. Mein Sohn heißt क्षितिज. माझ्या मुलाचं नाव क्षितिज आहे. Meine Tochter heißt सुवर्णा. Meine Tochter heißt सुवर्णा. माझ्या मुलीचं नाव सुवर्णा आहे. आता मगाशी सांगितला तोच नियम पुन्हा एकदा इथं. Mein Sohn, meine Tochter. Mein Bruder heißt Ranjit. Mein Bruder heißt Ranjit. माझ्या भावाचं नाव रणजित आहे. Meine Schwester heißt Rupali. Meine Schwester heißt Rupali. माझ्या बहिणीचं नाव रुपाली आहे. Mein Mann heißt Prasanna. Mein Mann heißt Prasanna. माझ्या नवऱ्याचं नाव प्रसन्न आहे. Meine Frau heißt Ashwini. Meine Frau heißt Ashwini. आता तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल माहिती सांगा आणि याचप्रमाणे वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये लिहून दाखवा. यानंतर फॅमिली किंवा कुटुंबाशी संबंधित पुढचे शब्द आपण शिकणार आहोत. बाळ, das Baby. Das Baby. लहान मूल, das Kind. Das Kind. लहान मुलगा, der Junge. Der Junge. आता इथंच पुन्हा एकदा या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे जे या शब्दानंतर स्वर आल्यानंतर आपण त्याचा उच्चार य याप्रमाणे करतो. उदाहरणार्थ इथं जे आणि यू आहे म्हणून त्याचा उच्चार आपण यू असा करतो. der Junge. लहान मुलगा, लहान मुलगी, das Mädchen. Das Mädchen. भावंड, die Geschwister. Die Geschwister. आता Geschwister हा शब्द अनेक वचनी आहे. जोडीदार, der Partner, die Partnerin. Der Partner, die Partnerin. पार्टनर हा शब्द पुल्लिंगी आहे आणि पार्टनरिन हा स्त्रीलिंगी आहे. वैवाहिक स्थिती, der Familienstand. Der Familienstand. अर्थात तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात याला म्हणतात Familienstand. अविवाहित, ledish किंवा unverheiratet. Ledish किंवा unverheiratet. घटस्फोटित, der किंवा die Geschiedene. Geschiedene. विवाहित, verheiratet.
verheiratet. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स, तुमचे प्रश्न, तुमच्या शंका मला ऐकायला नक्की आवडतील. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मी त्या दूर करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. Danke. Tschüss. Auf Wiedersehen.